नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे मायभूमी डिजिटल मीडियामध्ये. आणि आज मी तुम्हाला घेऊन आलोय भिन्नोन येथील शिवारामध्ये. आपण जाणून घेणार आहोत की दुग्ध व्यवसाय करताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी, यासोबतच किती मशीनपासून सुरुवात करायला हवी, अनेक वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करूयात. दादा स्वागत आहे. सर्वप्रथम आपला परिचय द्या. माझं नाव अशोक भाऊलाल शिंदे, राहणार भिन्नोन, तालुका जिल्हा औरंगाबाद. आपल्याकडे एकूण किती शेती आहे? माझ्याकडे 25 एकर शेती आहे आमच्या दोघा भावात. आणि आमच्या वडिलोपार्जीपासून म्हशीचा धंदा आहे, म्हणजे 1972 पासून. अच्छा. आपण अनेक वर्षापासून म्हशीचा धंदा करताय, दुग्ध व्यवसाय करताय. तर दुग्ध व्यवसाय करताना सुरुवातीपासून तर आजपर्यंत काय बदल करत आलात आणि कशी काळजी घेता? आम्ही पहिल्या सुरुवातीला आमच्या वडिलांनी 350 रुपयाची एक म्हैस घेतली होती 1972 साली, 73 साली. त्याच्यानंतर मग आज जसे जसे म्हशीचे भाव वाढत गेले तसे तसे आमचा बदल होत गेला. आमच्याकडे आता टोटल 10 म्हशी आहे आणि 5 गाई आहे. 5 गाई आहे. हां. गाईसाठी आपण जे काही चारा व्यवस्थापन वगैरे करतो किंवा म्हशींसाठी जे काही चारा व्यवस्थापन करतो, चारा व्यवस्थापनामध्ये शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायला हवी? चारा व्यवस्थापनासाठी शेतकऱ्यांनी मक्का लावली पाहिजे आणि त्याच्यापासून चारा पण मिळतो आणि म्हशीला भाडा पण मिळतो. भाडा पण. हां. एकूण किती म्हशी आहेत आपल्याकडे? आपल्याकडं आता माझ्याकडं एकूण 10 म्हशी आहे आणि 5 संकरित गाई आहे. किती लिटर दूध प्रतिदिन आपल्या डेअरीत? माझं प्रतिदिन म्हणजे डेअरीत नाही टाकत, पण आम्ही प्रत्येक घरोघर औरंगाबादला घरोघर आम्ही 1-1, 2-2 लिटर किंवा अर्धा लिटर हे सगळं वाटप करतो. आणि 10 म्हशीचं आणि 5 गाईचं वाटप करतो आम्ही. अच्छा. आणि काय प्रति लिटर दूध जातं आहे? आमचं म्हशीचं दूध 60 ते 70 रुपये लिटर प्रमाण जातं आणि म्हशीचं 45 ते 50 रुपये लिटरनं जातं. एकूण किती उकडे आपल्याकडे आहेत आणि एक महिन्याचं जर आर्थिक उत्पादन आपण काढलं तर किती आहे? एकूण उकडे आपल्याकडे जवळ 100च्या वर आहे. म्हणजे कोणी अर्धा लिटर घेतं, कोणी 2 लिटर घेतं, कोणी 5 लिटर घेतं. पण आपल्याकडं दर एका टायमाला समजा 80 ते 100 लिटर दूध आहे आपल्याकडे एका टायमाला. दोन्ही टायमाचं आपल्याकडं दूध जातं. शेतकऱ्यांना नेमकी काय सांगाल की दूध जे उत्पादन करतात अनेक शेतकरी, त्यांनी डेअरीला दूध घालावं की असं आपण शेजारी जर असेल तर त्यांनी उकड्याला दूध घालावं, जेणेकरून? जर औरंगाबाद सारखी सिटी जर जवळ असेल तर त्यांनी कधीही डेअरीला घालू नये, त्यांनी उकडेच करावे. त्याच्यात जास्त प्रॉफिट राहतं आणि जास्त त्याच्यात नफा पण भेटतो. त्याच्यामुळं शक्यतो होईल तोपर्यंत त्यांनी डेअरी यालाच टाकावे, म्हणजे उकडेच करावे, तरीच त्याला प्रॉफिट राहतं, नाही तर मग अन्यथा नाही राहत. बरोबर. मला सांगा की अनेक वर्षापासून आपण दुग्ध व्यवसाय करताय. अनेक शेतकरी सांगतात की जवळपास दुग्ध व्यवसाय हा शेतकऱ्यांना न परवडणारा आहे, तोट्यात नेणारा हा व्यवसाय आहे. तर तुमचं याबाबत काय मत आहे? नाही, शेतकऱ्याला परवडणारा विषय आहे तो. आणि शेतकऱ्यांनी जर गावातच डेअरी टाकलं त्याला कसं परवडन, आणि जर समजा असं सिटीत नेऊन जर टाकलं त्याला उकड्यावर त्याला परवडतं आणि उकड्यावर त्याला चांगलं दूध भेटतं. आणि याच्यात केमिकल काही मिक्स नसतं आणि म्हशी खालून काढून दूध आम्ही डायरेक्ट गिरायकापर्यंत पोहोचवतो. अच्छा. आणि त्यांना बाकी खाद्य काय दिलं जातं? बाकीचं खाद्य म्हणजे आम्ही ऊस घालतो, मक्काचा भाडा घालतो, सुग्रास घालतो, खल्ली पेंड घालतो. याच्यामुळं ते दुधाला बी चांगलं असतं आणि म्हशीसाठी पोषक पण असतं ते. आपल्याकडे गायी देखील आहेत, म्हशी देखील आहेत. दुग्ध व्यवसायासाठी गायी फायदेशीर ठरतात की म्हशी? नाही, दुग्ध व्यवसाय जेव्हा माणसानं स्वतःहून जर केला तर त्याला गायी पण फायदेशीर आहे आणि म्हशी पण फायदेशीर. 1972 पासून आमच्या वडिलोपार्जित धंदा आहे. आता वडिलांनी 25 वर्षे टाकलं, मी 30 वर्षे टाकलं, आता मुलगा सुरू आहे. अच्छा. आणि निव्वळ नफा आपल्याला किती राहतो एकूणच एक महिनाभराचं जर तुमचं गणित केलं तर खर्च वगैरे सगळं? जर समजा सगळं आपण व्यवस्थित केलं, काही जर शोकपाणी नसले तर आपल्याला 50 ते 60 हजार रुपये दर महिन्याला वाचू शकतात. याच्यात काही अडचण नाही आणि कोणाचं काही घेणं देणं नाही, काही नाही. आणि आपण हा प्रामाणिकपणाने केला. जर समजा तुम्ही दारू पिऊन पडले तिकडं तर त्याला काय भेटणार आहे? आपण जर सगळं चांगलं केलं तर त्याच्याकडं नफा आहेच ना. म्हणजे आज ती माय माऊली आहे. शेती, म्हैस, हे माय माऊली. याच्यातून आम्हाला चाऱ्याचं पण घरच्या घरी होतं आणि मक्का पेरली तरी त्याच्या घरच्या घरी भाडा होतो. बरोबर. 10 एकर शेती जर एखाद्या शेतकरी मित्राकडे आपल्या असेल तर त्याला जर दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर त्यांनी 10 एकरमधून किती एकर चारा करणं अपेक्षित आहे आणि एकंदरीतच त्यांनी जे काही दुग्ध व्यवसायाचं नियोजन आहे ते कसं करावं? नाही, ज्याच्याकडे 10 एकर शेती त्याने जर 10 म्हशी असलं त्याला थोडाफार चारा बी आणि थोडंफार शेती चिया बिया असे सर लावलं तर ते दोन्ही बी त्याच्यात प्रॉफिट होऊ शकतो. 10 म्हशींसाठी किती एकरवरती चारा लागवड करायला हवी आणि कोणकोणते चारे जे आहेत ज्यामध्ये म्हशींचं आरोग्य चांगलं राहील किंवा गायींचं आरोग्य चांगलं राहील आणि दुधात देखील वाढ होईल? याच्यासाठी गावरान, शाळू, भवरी, ज्वारी
याच्यासाठी उपयोग करायला पाहिजे, म्हणजे कारण की ती खाण्याला पण चांगली आहे आणि त्याचा जो कडबा निघाल तो म्हशीसाठी गाईसाठी चांगला आहे, चांगला सकस आहार आहे. त्याच्यापासून म्हशी चांगल्या दूध देऊ शकत्या, गाई चांगल्या दूध देऊ शकता. याच्यासाठी म्हणजे थोडा कडबा म्हणजे शाळू, याचा अर्थ शाळू यांनी चाल जर ज्या माणसाने केली ते सगळ्यात चांगलं आहे. नक्कीच. आपलं वार्षिक उत्पन्न किती आहे गाई म्हशींच्या दुधात? वार्षिक उत्पन्न तरी 2-4 लाखापर्यंत जातं, म्हणजे न काही करता आपलं सगळं खर्च बिर्च भागून 2-4 हजार म्हणजे 2-3 लाख रुपये मिळू शकतात त्याच्यात वार्षिक उत्पन्न. अच्छा. आणि कोणतं जातीवंत गाई किंवा म्हशी ह्या दुधासाठी चांगल्या असतात? औरंगाबाद जिल्ह्याकरता गाई व म्हशी जर पाहिल्या तर जाफराबादी गुजरातच्या ह्याच म्हशी चांगल्या आहे आणि ह्या म्हशी चांगलं उत्पन्न भेटतं. आपल्याकडे मुराबिरा चालत नाही. आणि गायींमध्ये गाईमध्ये म्हणजे आता कसं आहे साहेब, ते आता गाईमध्ये सगळं त्या कोणी म्हणतं आमच्याकडे हे, पण आमच्याकडे हे ना 25% गाई आहे. 25%च्याच गाई, जास्त गाई आपल्याकडे चालत नाही. म्हणजे हे आपल्या जे इकडं डोंगराळ भाग आहे ना त्याच्यात उष्णता जास्त असते ना, त्याच्यामुळं जास्त टक्क्याची गावड्या चालत नाही. पण 25 ते 15% गावड्या आपल्याला चांगलं दूध बी देतात, चांगलं खाऊ बी शकत्या आणि त्यांना मेंटेनन्स कमी असतं. नक्कीच. आपले जे शेतकरी मित्र आहेत हा व्यवसाय करू पाहताय त्यांना नेमकी काय संदेश द्या? नाही, शेतकऱ्यांना अवश्य करावं, माझं म्हणणं नाही ते नाही, शेतकऱ्यांना करावं, पण आपल्या स्वतःची शेतीमधून गाई जनावराला चांगला चारा खुराक हे भेटावं. त्याच्यासाठी शेती ही चांगली आहे आणि त्याच्यात जोडधंदा म्हणून हा दूध उपटो चांगला आहे. धन्यवाद दादा. तर शेतकरी मित्रांनो, आपण अशा स्वरूपानं जे काही व्यवस्थापन असेल, नियोजन असेल ते करू शकतो आणि एक चांगला फायदेशीर ठरणारा हा दुग्ध व्यवसाय आहे तो प्रत्येक शेतकऱ्यांनी करायला हवा. त्यामध्ये फक्त एक गरज असते ती तुमच्या नियोजनाची. अनेक शेतकऱ्यांनी दुग्ध व्यवसायावरती प्रक्रिया उद्योग देखील सुरू केलेला आहे. दुधापासून अनेक पदार्थ बनतात, ते बनवून त्यांनी विक्री सुरू केली आहे. तसाही आपल्याला एक फायदा होऊ शकतो. यासोबतच सिटीलगत, मोठ्या शहरालगत जे काही गावं असतील, खेडे असतील, त्यात सर्वातून आपण शहरामध्ये दूध घालून देखील चांगले पैसे कमवू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. आवडलाच असेल तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. थांबूया तिथं. धन्यवाद.